हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे तुमच्या सर्वांचे या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे मिस्टर कोकणी हॅकर्स. तर मित्रांनो, आज मी एका प्रोडक्टची अनबॉक्सिंग घेऊन आलेलो आहे आणि त्याचा रिव्ह्यू तुम्हाला आता इथे सांगणार आहे. तर हे प्रोडक्ट आहे टेलिफोटो लेन्सेस, जे की आपण मोबाईल फोटोग्राफीसाठी वापर करतो किंवा वापर करू शकतो. तर मित्रांनो, ऑनलाईन पाहता मला हे प्रोडक्ट म्हणजेच लेन्सेस सापडले. तर मी हे बाय केले आणि ह्यांचा जो रिव्ह्यू आहे तो मी आता तुम्हाला शेअर करणार आहे. तर सर्वप्रथम मी यांना बॉक्समधून बाहेर काढतो. तर तुम्ही पाहू शकता की यावर याची पूर्ण माहिती दिलेली आहे की हे एक टेलिफोटो लेन्स आहे. त्यासोबत ह्या लेन्स आहे, फिश आय लेन्स आहे. तर मित्रांनो, ह्याला बाहेर काढल्याबरोबरच आपल्याला या बॉक्समध्ये एक असे कार्ड भेटले आहे, जे की मेशो कंपनीकडून डायरेक्टली आलेलं आहे. तर हे कार्ड आम्ही नंतर पाहतो. तर सर्वप्रथम आता आपण लेन्स बघून घेऊ. तर या पॅकेटमधून मी आता यांना बाहेर काढतो. तर आता तुम्ही पाहू शकता की छोटे असे हे दोन लेन्स आपल्याला इथे दिसत आहेत आणि त्यासोबत एक ॲडॅप्टरसारखा छोटा जॅक असा त्यांनी दिलेला आहे. हा जॅक पूर्णतः प्लास्टिकचा आहे, पण याची क्वालिटी मस्त आहे. आणि त्यासोबत हे लेन्स जे आहेत ते पूर्ण मेटलचे आहेत, त्यामुळे ह्यांना प्रीमियम लुक असा आलेला आहे आणि तो आपल्याला यातून दिसून येतो. तर ही कॅप आता मी रिमूव्ह केली आणि हा याचा लुक एकदम मस्त वाटत आहे. एकदम प्रोफेशनल असं यांचं ब्रँडिंग आहे. त्यासोबत हे जे लेन्स आहेत ते पूर्ण प्रोफेशनल असे दिसत आहेत, पण ह्यांची क्वालिटी आपल्याला फोन लावल्याशिवाय समजणार नाही. तर ती मी तुम्हाला सांगणारच आहे. तर तो फिश आय लेन्स होता जो मी आधी तुम्हाला दाखवला. तर हा जो लेन्स आहे तो वाईड अँगल लेन्स आहे 0.62x विथ मायक्रो. तर हा जो ॲडॅप्टर आहे, जो जॅक आहे ज्याचा, तो पूर्णतः प्लास्टिकचा आहे. तशी याची जी क्वालिटी आहे ती खूप चांगली आणि प्रीमियम दिलेली आहे. तर आता मी ह्याला मोबाईलला अटॅच करून बघणार आहे की ह्याची क्वालिटी ह्या लेन्सची कशी आहे व ती कितपत आपल्याला योग्य ठरू शकतील. तर हा अशा प्रकारे यांना गोल फिरून यामध्ये इनबुल्ट करायचा आहे. तर हा जो लेन्स आहे तो लेन्स आपल्याला वापरते वेळी पूर्णतः आपल्या मेन जो कॅमेरा आहे मोबाईलचा, विशेषतः आताच्या ज्या स्मार्टफोन्स आहेत त्या स्मार्टफोन्समध्ये 3-4 कॅमेरे दिलेले असतात. आपल्याला कुठचा लेन्स हा लेन्स कुठे वापरायचा हे समजत नाही, पण हा पूर्णतः आपल्याला मेन कॅमेऱ्यावरती लावायचा आहे. तर मेन कॅमेऱ्यावरती लावल्यावर हा मी थोडासा ॲडजस्ट केला व इथे झूम केला, कारण ह्याचा जो सर्कल आहे तो सर्कल ह्याच्यात पूर्ण दिसत होता. तर आता ह्याची क्लिअरिटी आपण पाहू शकता. मला याची क्लिअरिटी एवढी काय खास वाटली नाही. जुने जे फोन यायचे आपले, जे 10 MP कॅमेरा प्रोव्हाइड करायचे, तर त्याचप्रमाणे ह्याची जी लुक आहे तो आहे आणि त्यासोबत याची क्वालिटी ही तितकीच आहे. त्यामुळे हा जास्त काही योग्य असं वाटत नाही.
मायक्रो हे दोन आपल्याला रिमूव्ह करून काढायचे असतात. त्यासोबत मायक्रो लेन्सची क्वालिटी खूप चांगली आहे, ती तुम्ही नंतर पाहू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद.